मेरे मन में शिवा, मेरे मन में शिवा, सांसों में शिवा, प्राणों में शिवा, हर घड़ी में शिवा, हर दिशा में शिवा, आज पूजा हुआ है। जय शिवा, मेरे मन में शिवा। जय शिवराय भावांनो, तर आता व्हिडिओला आपण लगेच सुरुवात करणार आहोत। त्यानंतर आपल्या काइनमास्टर हे ओपन केल्यानंतर 9.16 हा रेशो आपण आपल्या मोडमध्ये सिलेक्ट करून घ्यायचा आहे। नंतर ओपन झाल्यानंतर मीडियामध्ये जाऊन जे आपल्याला आवडते इमेज आहे ते अशा प्रकारे ते इमेज आपण डाउनलोड करून ती सिलेक्ट करून घ्यायची आहेत। त्यानंतर आता छत्रपती शिवाजी महाराज यांची इमेज मी ते सिलेक्ट करून घेतलेले आहेत। त्यानंतर त्या इमेजवर डबल टच करून प्लॅन अँड झूम अशा प्रकारे ते आपण करून घ्यायचे आहेत। त्यानंतर प्लॅन अँड झूम अशा प्रकारे सर्व इमेज म्हणजे पूर्णपणे सिलेक्ट करून घ्यायचे आहेत। प्लॅन अँड झूम केल्यानंतर आपण पुन्हा लेफ्टला यायचं आणि दोन फोटोच्या मध्ये प्लसचा ऑप्शन आहे त्याच्यामध्ये जाऊन ट्रान्सफॉर्मेशन इफेक्ट हा पेपर कर्मला हा आपण आपल्या काइनमास्टरच्या स्टोअरमधून डाउनलोड करून घ्यायचा आहे। पेपर कर्मला हा आपल्याला इफेक्ट तिथनं मिळून जाईल काइनमास्टरच्या स्टोअरमधून। त्यानंतर मी सर्व प्रकारे अशा प्रकारे व्हिडिओला तो इफेक्ट दिलेला आहे। त्यानंतर आपण पुन्हा लेफ्टला यायचं आहे। लेफ्टला आल्यानंतर लेअरवर जाऊन मीडियामध्ये जाऊन जो आपण यूट्यूबवरनं किंवा कुठनं पण आपण हा इफेक्ट डाउनलोड केलेला आहे तो फुल टू स्क्रीन आणि एंडिंगवर जाऊन स्क्रीन करून घ्यायचा आहे। तो प्रकार अशा प्रकारे ते सगळं आपण यूट्यूबवर जाऊन रेड व्हाईट ग्रीन पार्टिकल इफेक्ट आपण डाउनलोड करून घ्यायचा आहे। अशा प्रकारे डाउनलोड करून घेतल्यानंतर जो आवाज सायलेंट केलेला आहे त्यानंतर लेअरवर जाऊन मीडियामध्ये गेल्यानंतर जो आता सध्या MP3 म्युझिक नसल्यामुळे तो व्हिडिओ तयार केलेला तो एक्स्ट्रॅक्ट टू ऑडिओ मी करून घेतलेला आहे। त्यानंतर अशा प्रकारे तिथे मी इमेज बॉर्डर इमेज अशा प्रकारे ते लेअरवर जाऊन मी सिलेक्ट करून घेतलेला आहे। अशा प्रकारे ते त्याला आपण बॉर्डर लावून घ्यायचे आहे व्हिडिओ जरा छान दिसेल। त्यानंतर आपल्या नावाचा लोगो अशा प्रकारे ते सिलेक्ट करून घ्यायचा आहे। मी आता हा लोगो सिलेक्ट करून घेतलेला आहे। अशा प्रकारे लोगो इथं सेट करत आहे। त्यानंतर आपण आपल्या व्हिडिओला आपला व्हिडिओ असा झालेला आहे तो आपल्यासमोर दिसेल। जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा।